सबस्क्राईब करा सौरभ कुलकर्णी फिटनेस चॅनलला व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. फिटनेस व न्यूट्रिशन क्षेत्रातील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घोरणे हा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी 4 प्रभावी उपाय. झोपेच्या दरम्यान घोरण्याच्या उपचारांमध्ये त्याच्या मूळ कारणांवर लक्ष देणे जरुरी आहे. घसा आणि नॉझल पॅसेजमध्ये टिश्यूच्या व्हायब्रेशनमुळे वायू प्रवाहात अडथळा निर्माण झाल्याने कोणतीही व्यक्ती ही घोरते. आजच्या व्हिडिओमध्ये घोरणे कमी करण्यास मदत करण्यासाठी आपण काय करू शकतो हे आता आपण बघूयात. नंबर 1, जीवनशैलीतील बदल. वजन व्यवस्थापन म्हणजेच वेट मॅनेजमेंट. जास्त वजन विशेषतः मानेभोवतीचे जे आपल्या फॅट वाढतं म्हणजेच त्याला डबल चिन असं म्हणतात, हेच मेन घोरण्यास कारणीभूत ठरतात बरं का. सो त्याच्यामुळे संतुलित आहार आणि नियमित व्यायामाने वजन जर तुम्ही कमी केलं तर त्याने तुमची डबल चिन म्हणजेच मानेभोवतीचं फॅट कमी होऊन घोरणं कमी होण्यास मदत होते. बी, झोपेची स्थिती. पाठीवर झोपल्याने जिभेचे आणि टाळूचे घशावरचे प्रेशर वाढते, ज्यामुळे घोरणे सुरू होते. घोरणे टाळण्यासाठी नेहमी एका कुशीवरती झोपण्याचा प्रयत्न करा. सी, अल्कोहोल टाळा. अल्कोहोल आपल्या घशातील मसल्सला स्नायूंना आराम देतात, ज्यामुळे घोरणे सुरू होते. सो अल्कोहोल घेणे हे टाळा, विशेषतः झोपायची वेळ जवळ आल्यावर. डी, हायड्रेटेड राहा. भरपूर पाणी पिल्याने आपल्या घशाला चांगला सुदनिंग इफेक्ट मिळतो, त्याच्यामुळे घोरण्याची जी तीव्रता आहे ती कमी होते. नंबर 2, नॅझल कंजेक्शन. ए, नॅझल स्ट्रिप्स. ओव्हर द काउंटर नॅझल उघडण्यास आणि श्वासोश्वास सुधारण्यास हे मदत करतात. आणि बी, नॅझल डिकंजेस्टंट्स म्हणजेच नाकातील कंजेस्टंटचा कमी वापर नॅझल कंजेशन आणि घोरणे कमी करण्यास मदत करते. नंबर 3, स्लीपिंग हायजीन. ए, नियमित झोपेचे वेळापत्रक. आपल्या शरीराच्या अंतर्गत घड्याळाचे नियमन करण्यासाठी आणि झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी सातत्यपूर्ण झोपेचे व्यवस्थित एक वेळापत्रक बनवा. बी, आरामदायी झोपेचे वातावरण तयार करा. आपली बेडरूम शांत झोपेसाठी अनुकूल असल्याची खात्री करा. आरामदायी गादी आणि उशी वापरा आणि खोलीमध्ये पूर्ण अंधार ठेवा. नंबर 4, वैद्यकीय उपचार. ए, ॲलर्जी व्यवस्थापन. ॲलर्जीमुळे नॅझल कंजेशन होत असल्यास अँटीहिस्टामाइन्स किंवा इतर औषधांनी ॲलर्जी कमी करणारे औषधे जर तुम्ही कधी घेतली तर त्याने घोरणे कमी होते. आणि बी, शस्त्रक्रिया. ज्या प्रकरणांमध्ये किंवा ज्या केसेसमध्ये संरचनात्मक विकृतींमुळे घोरणे होत असेल, अशा केसेसमध्ये सर्जरी हे सुचवले जाते. UPPP किंवा नाकाच्या सेप्टोप्लास्टीचा विचार केला जातो. मात्र कोणताही विचार किंवा कोणताही उपचार सुरू करण्यापूर्वी आपल्या घोरण्याचे मूळ कारण निश्चित करण्यासाठी आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्या. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, अच्छा, टाटा, बाय बाय.